आज आपल्याकडे पाहुणे आलेले आहेत ते साधारण पाहुणे नाही आहेत. हिंदवी स्वराज्याची ज्या वेळेला स्थापना त्याची कल्पना छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठ्यासमोर ठेवली आणि त्यावेळेला सर्व जाती धर्म पंथ सगळ्यांना एकत्रित घेऊन शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेसाठी ज्या सरदारांची आणि इतर सगळ्या मोठ्या अधिकाऱ्यांची नेमणूक केली त्याच्यामधले त्यांचेच वंशज सप्तकोटेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी त्यांना निमंत्रित करण्यात आलेले आणि त्यांनी माझ्या या घरी भेट दिली आणि या माझ्या शिवाजी महाराजांच्या मंदिरात त्यांनी दर्शन घेतलं. आम्हाला खूप खूप बरं वाटलं की आम्ही ज्या भावनेनं ज्या कर्तव्यनिष्ठेनं आणि ज्या शिवाजी महाराजांच्या श्रद्धेपोटी जे लहानसं छोटंसं मंदिर उभारलं आणि त्यांच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातनं मंडळी आली म्हणून आम्ही खूप खूप त्यांचा आभारी आहोत. आज एक चांगला दिवस उजडला आमच्या जीवनामध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्य स्थापनेमध्ये ज्या ज्या सरदारांचा सहभाग होता त्यांचे सर्व वंशजांचा आदरणीय आदर्श सुभाषजी यांच्या बंगल्यावरती आमचा सन्मान झाला. खरं तर आम्ही भारतभर भटकंती करत असतो. सगळीकडे इतिहासाच्या कार्यक्रमासाठी आम्ही सर्व वंशज जात असतो वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रांतामध्ये. मग त्याच्यामध्ये कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल, मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल, अगदी दिल्ली हरियाणा पानिपतपर्यंत जात असतो. परंतु आज एक सांगावंसं वाटतं, नमूद करावंसं वाटतं की सप्तकोटेश्वराचा काळ जो लोकार्पण सोहळा झाला तो ज्यांच्या माध्यमातून झाला, ज्यांच्या मंत्रालयाच्या मार्फत झाला, ते आज सुभाषजी आपले शेजारी आहेत. त्यानंतर त्यांनी आजचं आम्हाला नाश्त्याचं निमंत्रण दिलं होतं आजच्या तारखेचं. आणि आज त्यांच्या ज्यावेळेस घरामध्ये आम्ही प्रवेश केला, ह्या बंगल्यामध्ये आलं, ते एक आगळेवेगळं वातावरण आम्हाला पाहायला मिळलं. तर ते काय असेल, त्या बंगला जो बांधलाय त्याला नाव आहे शिवनेरी दिलेले. ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जन्म झाला त्या गडाचं नाव आज या बंगल्यात दिले. आणि गोवा राज्यामध्ये आपण पाहतोय त्या पलीकडे जर तुम्ही आतमध्ये आल्यानंतर डाव्या बाजूला सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य असं मंदिर आहे की जिथं दगडी मूर्ती शिवाजी महाराजांनी कोरलेली आहे. असंख्य मंत्र्यांचे बंगले, असंख्य मुख्यमंत्र्यांचे बंगले जर तुम्ही पाहिले संबंध भारतामध्ये, एकमेव, पुन्हा एकदा नमूद करून सांगतो, एकमेव फक्त ह्यांचा बंगला आहे की ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. हे फार मोठं मित्रांनो संदेश देण्यासारखं आहे की असं कुठंच नाहीये. संबंध हिंदुस्थानामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर 2 ठिकाणी आहे, परंतु त्या गावच्या वतीनं आहे, त्या नगराच्या वतीनं आहे. परंतु एखादा मंत्री, एक सरकारचा लोकप्रतिनिधी आपल्या बंगल्याच्या शेजारी छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य मंदिर निर्माण करतोय आणि तिथं दररोज पूजा अर्चा होती. हे फार वेगळं आहे, हे कुठंच पाहायला मिळणार नाही. ते फक्त ह्याच व्यक्तीने करावं. म्हणून आम्हा हिंदवी स्वराज्यातील सर्व सरदारांच्या वतीनं त्यांना मानाचा मुजरा. तर मी भारावून गेलो. खरं तर खूप राजकारणी मी बघितलं. राजकारणी लोक खरं तर राजकारणाच्या फायदेतोट्याचा विचार करतात, परंतु असे राजकारणी फार विरळ आहेत. शिवाजी महाराजांचं जीवन चरित्राचा आदर्श घेऊन, आणि नुसतं आदर्श नाही, बोलायची भाषा वेगळी असं तर प्रत्यक्षात सगळं आचरणात आणणारे ते व्यक्तिमत्व म्हणजे आमचे गोव्याचे पुरातत्व खातं आणि सामाजिक कल्याण मंत्री श्री सुभाष फळदेसाई. त्यांनी आज शिवाजी महाराजांच्या या सर्व वंशजांना इथं बोलवलं, त्यांचा आदर सत्कार केला. खरं तर ते गोव्यात हे अद्भुत असं घडतं ह्याविषयी माझा खरंच विश्वास नाही. आणि हे सर्व घडतं आहे ते सुभाष फळदेसाई सरांमुळे. आणि हे असं कार्य त्यांचं पुढं वाढत जावं आणि त्यांना त्यांच्या कार्यामध्ये त्यांनी सदैव यशस्वी होतील हेच मी चरणी मागतो. जय भवानी, जय शिवाजी, जय